अरे ए मित्रा सेंटरला उल्टी कर. ओके सो हॅलो एव्हरीबडी अँड व्हेरी गुड मॉर्निंग फ्रॉम काशी. आणि आता आहे आमचा थर्ड डे, लाईक सेकंड डे, आणि हा ब्लॉग आहे थर्ड. तर आता आमचा प्लॅन आहे की त्यांना वॉटर स्पोर्ट करायचे, तर मग आम्ही बीच वरती जाऊ. ऑल दो प्लॅन होता की सनराईजलाच बीच वरती जाऊ, बट सगळे इतके थकलेले की कोण उठलंच नाही. सो आता आम्ही ठरलं, आता टाइम झालं अराउंड 8 होतील, अजून 20 होतील. तर मग तेव्हा ते वॉटर स्पोर्ट चालू होता. तर वॉटर स्पोर्ट आहे ना, फक्त बनाना राईड करायची आहे, जी मी केली आहे, बट मला आता नाही करायची आहे. तर मग तेच आता सगळे फ्रेश होत आहेत, मी फ्रेश झालोय, प्रथमेश फ्रेश झालाय, आणि आता आम्ही लगेच फ्रेश झाल्या निघू बीच वरती, आणि मी तुम्हाला तिथे भेटतो. ओके, तर मग आता आम्ही बीच वरती आलोय. इट्स अराउंड 8 इन द मॉर्निंग. तर आता आम्ही शोधतोय वॉटर स्पोर्ट्स वाल्यांना, बनाना राईड स्पेशली, आणि ते आम्हाला समोरच दिसत आहेत. आता त्याच्याकडे जातो फटकन. प्रथमेश वगैरे आता त्यांच्याशी बोलतायत, आणि ती असते बनाना राईड. मी तुम्हाला दाखवील जेव्हा ते जातील तेव्हा. आता तिघं पण रेडी झालेत जायला. एक्साइटेड आहेस का प्रथमेश? फर्स्ट टाइम माने एक्साइटेड आहेस? हो हो, खूप. तुम्ही एक्साइटेड आहेस? नाही रे मित्रा, सेंटरला उलटी कर. सेंटरला कर तू. मी बेट लावून सांगतो, आता प्रथमेश माने सगळ्यांची फाटली असेल ह्या टाइम पर्यंत. हे मी लास्ट टाइम केलं तेव्हा मी त्यांना बोललेलो की अरे खूप वाट लागते, खूप फाटते, पण ठीक आहे, करायचं होतं त्यांना. प्रथमेश धुरी वगैरे सगळे मधूनच आलेत स्विमिंग करत करत. गेली ना खूप. अजून दोन बाकी आहेत ना. पाणी गेलं रे ते नाकात गेलं. माने मजा आली. मजा आली तुरी. अरे म्हटलं घरी कसा बोललो मुलाच्या मजावर पाडलं आणि तो रिटर्न आला. माहिती आहे, माहिती बघितलं मी. आणि नंतर नशीब पाहिजे कडे बाईक आणि जमीन येत. डेंजर वाली ना यांना, फुल फाटली पाहिजे यांची. झोपायचं झोपायचं. ए रेडी का? मग तुला सांगतो, जर बाईक असं चालवायचं असेल ना, हा शिमलाला कुल्लू मनाला, लडाखला वगैरे. बॉईज फुल मस्ती करतायत तिथे. पहिल्यांदा गेला ना. एक्सलेंट दिला भाई. ब्रेक कुठे माहित? पहिल्यांदा गेला ना, मजा आली ना. आई भाई ब्रेकच नाही दिला. हा का बोलदार ब्रेक बी काय नाही फाटली बोलला सर, गेलो आता मुंबईला इथूनच. ओके, तर मग आता आम्ही बऱ्याचपैकी म्हणजे ह्यांनी मजा केली, आम्ही पण थोडस तिथे थोडा भिजलो, आणि आता आम्ही आलोय नीरज स्टॉलला नाश्ता करायला. आलोय आतापर्यंत तरी. अजून आम्हाला अलिबागला जायचं, अलिबाग पेंडिंग आहे. अलिबागला ऑल्दो आम्ही काय स्पोर्ट वगैरे नाही करणार आहे, अलिबाग जस्ट बीच एक बघून जाणार, आणि मग त्यानंतर थेट बदलापूर. सो यू सो दिस मिसळ विथ दिस व्ह्यू आणि असे मित्र. चीयर्स टू द बेस्ट लाईफ. 3, 2, 1, go. Get to making with Jive, boy. Stay shy.
when it hits you. Yes, indeed. Yes, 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 you shall. When it hits you. Yes, indeed. Yes, yes, yes. Okay, तर मग आता आमचं सगळं झालंय. आता आम्हाला आंघोळ करून चेकआउट करायचं आणि सरळ अलिबागला निघायचंय आणि अलिबाग वरून बदलापूर. सो मी आता डायरेक्ट तुम्हाला गाडीमध्ये बसल्यावर भेटतो कारण की आता सगळं आंघोळीमध्ये टाइम जाणार आहे. ओके सर, राईट नाऊ वी आर लिव्हिंग दिस रूम. आता सगळी पॅकिंग चालू आहे. माझी झाली आहे, माझी बॅग जी होती ती मी पॅक केली आणि आता लगेच अलिबागला निघू. प्रथमेश तू मधला मिरर का नाही सेट कर. ओके सो ऑल सेट टू लीव. आता आम्ही जातोय अलिबागला. आता आमचा प्लॅन असा आहे की अलिबागला जायचं, तिथे जेवायचं आणि तिथे थोडासा बीच वरती टाइमपास करून नंतर स्ट्रेट बदला. सो लेट्स गो. गणपती बाप्पा काम गाडी रे.